हॅलो फ्रेंड्स, प्रियाज फ्युजन फूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत की रेस्टॉरंट स्टाईल मस्त फेसा आणि फ्रॉदी अशी हॉट कॉफी कशी करायची. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता कॉफी फेसा अशी कॉफी करण्यासाठी आपण सर्वात आधी या ग्लासमध्ये कॉफी पावडर घेणार आहोत. कोणतीही इन्स्टंट कॉफी पावडर घेतली तर चालेल. हा पोहे खायचा चमचा आहे हा, तर या चमच्याने 1 चमचा कॉफी घेऊया. साखर घेऊ. साखरेचं प्रमाण म्हणजे कॉफी जेवढी घेतलेली आहे त्याच्या दुप्पट साखर घ्यायची. तुम्हाला अजून जर गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त घेऊ शकता किंवा थोडी कमी पण करू शकता. तुमच्या आवडीवर ते डिपेंड आहे. आणि आता आपण दूध आहे ते त्याला आपण एक उकळी काढून घेऊसपर्यंत आपण त्याला गरम करून घेऊया. तर दुधाला आता इथे उकळी आलेली आहे. आपण आता हे दूध आहे, हे दूध ह्या अशा खोलगट आणि उभ्या अशा ग्लासमध्ये आधी काढून घेऊ. दूध अर्धच घालायचं आहे, पूर्ण भरायचं नाही ग्लासाला. आणि उरलेलं दूध आपण नंतर वापरूया. थोडंसं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता पुढची स्टेप म्हणजे हा जो हँड विस्कर आहे आणि हे मिश्रण मस्त असं 2 मिनिटासाठी आपण मिक्स करून घेऊया. ते हळूहळू आता तो ग्लास जवळपास भरत येईल त्या फोमने, फेसाने. आपण पाहूयात आता. हे छानपैकी असं व्हिस्क करून घ्यायचं हाताने. 2 मिनिटांनी मस्त असा फोम वर येतो. तुम्ही पाहू शकता ग्लास जवळपास भरत आला. एवढी ती कॉफी वर आलेली आहे, म्हणजे तो फेस वर आलेला आहे. आता ही कॉफी आपण कपमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये उकळलेलं दूध आपण काढूया. आधी दूध काढून घेऊ, त्यानंतर कॉफी. हा जो फोम तयार झालाय असा वर आपण घालू. तयार आहे घरच्या घरी मस्त फेसा आणि फ्रॉदी अशी हॉट कॉफी.
तर फ्रेंड्स, एन्जॉय करा कॉफी आणि मला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवा. चला तर बाय बाय.